शिवाजी चव्हाण सेवा नमस्कार. मी शिवाजी चव्हाण सेवानिवृत्त शिक्षक आहे. यंदा गेल्या वर्षी पाऊस अगदी नियमानं पडतात, त्यामुळं आनंदगडे इकडे तिकडे सोयी करायची सध्या परिस्थिती आहे. परंतु कधी कधी पाऊस खूप चालून जातो आणि आला की आवाज पण कधी कधी पाऊस येतो का, कधी कधी पाऊस खूपच चालून जातो आणि कधी आवेळी आला इतका धोधो बसतो सगळा हालकोल बाजून जातो. तो एक पावसाचा रंग मी माझ्या कवितेमध्ये घेतलेला आहे. कवितेचे शीर्षक आहे बिघडले पावसाचे राग. श्यामल सुंदर वसुंधरा नीट देखती भास्कर बाला, राजवेंडा वरुण देखना नाटेला आणि श्याम सारा. वसुंधरेने वरले त्याला निळ्या मंडपी लग्न सोहळा. घर संसार वसुंधरेचा बघता बघता भरून आला. मोहक दोन फुले उमलली संसाराच्या वेलीवरती, एक मानव दुसरी वनमाला. वरुण मर्यादा पुरुषोत्तम, 4 मास रमे संसारी, 4 मास समाजी गिरी शिखरी, 4 मास चिंतन सागरी, भोगी आणि तरी योगी. दिसमासाने मानव वाढे तया बुद्धीचे वरदान, पुढी वाढे तू बुद्धी वाढे अविवेकाचा पडला वेळा. सोमातेचा फाडून शालू आणि मिळून स्त्रीधन, सुख स्वप्नांचा बांधी बंगला महानगर नाव तयार. राहू लागे बंगल्यामध्ये चैन सुंदरी घेऊन संगे, घरापासून अलग वेगळा पाहून सारे पाऊस विचारला. हताश उदास उद्ध्वस्त झाला. आताचा तो महिनून महिने घरी येतच नाही. वसुंधरा बसते डोळे लावून त्याच्या वाटेकडे, सुकलेला चेहरा कोरडे डोळे. येतो मग आवेळी केव्हा तरी, हातात विजेचा चाबूक असतो, सर्वांना जोडजोड जोडतो. घाबरतात ओरडतात, नाकातोंडात पाणी जाते, पाहून सगळे वसुंधरा खसते. आता ती वनमालेकडेच राहते. घरंट्या मानवाचे कर्तृत्व आहे, वसुंधरेचे घर उजाडले आहे, पावसाचे दार बिघडले आहे. बा मानवा बरे होईल जर यातून काही धडा घेशील, नाहीतर वर्षानुवर्षे असाच घडत राहशील घडत राहशील घडत राहशील घडत राहशील. धन्यवाद. नमस्कार. वनरिणी वृत्तातील पाऊस आहे हा. पारा चढतो रोज उन्हाचा अंगांगाची लाही होते. पारा चढतो रोज उन्हाचा अंगांगाची लाही होते. व्याकुळ होते धरा बिचारी पण ग्रीष्माला परवा नसते. व्याकुळ होते धरा बिचारी पण ग्रीष्माला परवा नसते. दिवसभराचा ताप झेलुनी काय करावे तिला न कळते. दिवसभराचा ताप झेलुनी काय करावे तिला न कळते. डोळ्यामधली ओल हरपते अर्जव करता करता थकते. डोळ्यामधली ओल हरपते अर्जव करता करता थकते. स्वच्छ पांढरे कुंजक्यातले स्वच्छ पांढरे कुंजक्यातले जलद धावती माथ्यावरती. ठाक कोरडे मेघ पाहुनी झाडे वेली मलूल होती. ठाक कोरडे मेघ पाहुनी झाडे वेली मलूल होती. समजावूनी सांगते तरुणा समजावूनी सांगते तरुणा रोपांनाही ती सावरते. समजावूनी सांगते तरुणा रोपांनाही ती सावरते. साद घालुनी प्राण सख्याला आतुरतेने वाट पाहते. साद घालुनी प्राण सख्याला आतुरतेने वाट पाहते. आज अचानक घडले काही आज अचानक घडले काही कसे सावळे वारे सुटले. आज अचानक घडले काही कसे सावळे वारे सुटले. मातीला उचलून कडेवर वेड्यागत बेभान नाचले. मातीला उचलून कडेवर वेड्यागत बेभान नाचले. घुसळले तरु झाडांना अन वेलींची ही थरथर झाली. घुसळले तरु झाडांना अन वेलींची ही थरथर झाली. वर्दी आली तिला समजले आनंदाने धरा थिरकली. वर्दी आली तिला समजले आनंदाने धरा थिरकली. कृष्ण मेघही पुढे सरकले. कृष्ण मेघही पुढे सरकले अंगधरेचे पुलकित झाले. कृष्ण मेघही पुढे सरकले अंगधरेचे पुलकित झाले. धावत आले थेंब टपोरे आणि धरेच्या कुशीत शिरले. धावत आले थेंब टपोरे आणि धरेच्या कुशीत शिरले. ताल गवसला जलधारांना ताल गवसला जलधारांना कोसळल्या त्या आवेगाने.
ताल गवसला जलधारांना कोसळल्या त्या आवेगाने, व्याकुळलेल्या वसुंधरेला चिंब भिजविले आभाळाने, व्याकुळलेल्या वसुंधरेला चिंब भिजविले आभाळाने. धन्यवाद. मी विजया देशपांडे. माझी ही 10 सालची कविता आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पाऊस. जलदामधुनी सरी ओघळल्या, माय धरतीच्या उदरी लपल्या, धुंद मिठीचा गंध पसरला, पाऊस आला पाऊस आला. मेघा सांगे कोकिळ गाऊन, वसंत परतला सरले पूजन, बहर येऊ दे वर्षावाला, पाऊस आला पाऊस आला. सावळ्या अंबरी नको विसावू, प्रसव शुभ्र जळ ओंजळ वाहू, तृप्त नाहू दे अधीर तनुला, पाऊस आला पाऊस आला. सृष्टी करीते हरित सोहळा, धरा अंगणी तुझी दीपमाळा, तुषार फुलबाजीत रंगला, पाऊस आला पाऊस आला. अवनी तरुलता मोहरले, सुवर्ण सदनी किलबित चाले, वायू सुगंधा सांडित सुटला, पाऊस आला पाऊस आला. धरती अंबर इंद्रधनुचे, भान हरपते स्पर्श सुखाचे, दिव्य सोहळा गगनी रंगला, पाऊस आला पाऊस आला. शुभ्र ओलेती काळी आई, शुभ्र ओलेती काळी आई, हिरवा शालू लपेटून घेई, शुभ्र ओलेती काळी आई, हिरवा शालू लपेटून घेई, बघून लाजते बळीराजाला, बघून लाजते बळीराजाला, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला. नमस्कार, मी दीपाली जाधव. कवितेचं नाव आहे पाऊस धारा. श्रावण सरी रिमझिम येता, श्रावण सरी रिमझिम येता, सृष्टी पांघरे हिरवा शेला, शेला होई अधिक गहरा, श्रावणाचा अधिक मास येता. पावसाच्या शीतल जलधारा निवविती तप्त धरतीला, फुलवून कोवळे कोंब सजवत राहती अवनीला, पिकली पाने होतात सहज एकरूप मातीला. पाऊस धारांनी येई तृप्तता वेलींना, घेऊन येती कळ्या अन फुलांना, सुखावलेले जीव होती अवखळ, साठविती पावसाचे थेंब फांदीवर, अभिषेक करीती जाता जवळी, चिंब भिजवून पाना पानात हसते. पावसाच्या साखर झोपेतून उठवी भारद्वाज, कानावर पडती सुरेल तानांचा कोकिळेचा आवाज. पहाटे पावसाची चाहूल देतो पारिजातकाचा सडा, अचानकच दृष्टीस पडू लागती भूचक्रे अन मृगाचा किडा. पावसात चौकडे नांदे फुलोरा सुगंधाचा, अन मधुर गुंजारव पक्षीगणांचा. चराचरात सर्वत्र मोद नांदे, ऋतूंचेही जणू भान हरपे. दिली सोडून वैशाखाने दाहकता, लेवुनी आला शिशिराचा गारवा. पावसात शुभ्र फुलांनी डवरलेली तगर दिसते किती देखणी, अंबरातील तारका आल्या उमलुनी अवनीवरती. पावसाळ्यातच बहरून येतो खोडकरपणा, अनेक पावसाळे पाहिलेल्यांचाही पाठीचा ताठ होतो कणा. अवचित दिसलेल्या एखाद्या पाहून ओलेतीला, पावसातच कवी मनातून उमडती रम्य सुमन लीला. तुकोबारायांची वाणी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, असे कोरलेली हृदयावरी, असता निसर्गाच्या संगती, वाटे हीच आपली पंढरी. चला करूया या पावसात आपले स्नेहबंध पुलकित. तुम्हा सर्वांना देते शुभेच्छा भजांसारख्या कुरकुरीत. धन्यवाद. नमस्कार, माझ्या कवितेचं नाव आहे झाकोळते पाऊस भेट. झाकोळते नभ सावळ्या मेघात,
झाकोळते नभ सावळ्या मेघात गडगड नाद वीज चमकत गडगड नाद वीज चमकत. पाऊस घुंगुर वाजतो दारात सुरात तालात सरी बरसत सुरात तालात सरी बरसत. टप टप थेंब वाजती पंजण नादात अवघ्या रंगते अंगण नादात अवघ्या रंगते अंगण. गंधात मातीच्या भिजून या वारा धुंद करी मन असं म्हणत सारा धुंद करी मन असं म्हणत सारा. सतरंगी साज नभास चढतो पाऊस तोरण आभाळी बांधतो पाऊस धुक्यात पाऊस रानात दरवळ साऱ्या डोंगर दऱ्यात. झुळझुळ वाहे पावसाचे पाणी नदी झरे गाती पावसाची गाणी. फांदी पाणी फुले पाऊस बहर पागोळ्यांची नक्षी झुलते सुंदर. हिरवा पाऊस गारवा छेडितो मनात कसा हा मारावा. पाऊस धारात पाऊस शब्दात भेटतो पाऊस असा कवितेत कवितेचं शीर्षक आहे आला पाऊस. आला पाऊस धरणीला भेटायला बीज पेरले कधीचे येई फुल प्रतीक्षेला. आला दुरून हा वारा संगे घेऊन निरोप सांगू लागे धरणीला काळ्या घनांचा प्रताप. होय तयार बसून म्हणे त्याच्या स्वागताला आला पाऊस धरणीला भेटायला. ऐकून आहे सारे बोल मनी लाजली धरणी झाला वेडा पिसा जीव त्याचा निरोप ऐकून. काय बोलू काय करू भान राहिले न तिला आला पाऊस धरणीला भेटायला. प्रतीक्षेत सुकलेली तनु सावळी सजली हिरव्या तृणांचा हा शेळा अंगावर मखमली. स्पर्श पहिल्या थेंबाचा मन झंकारून गेला आला पाऊस धरणीला भेटायला. मनी आठवते रूप कसा दिसत असेल रागे झाल्या या राणीला मग कसा हसवेल. काही झाले तरी आज नाही भुलणार त्याला आला पाऊस धरणीला भेटायला. कणाकणात जागली स्पंदने चैतन्याची मिठी रेशमी पडता लाख जलतुषारांची. अंग शहारले त्याच्या विरही स्पर्शाला आला पाऊस धरणीला भेटायला. आली पावसाची सर रान भिजवून गेली कणा संगतीने किती फुले फुलू आली. वेळा सांगे कोणी कोणा वसंत ऋतू आला पाऊस धरणीला भेटायला. आला पाऊस धरणीला भेटायला. मी अशोक कुलकर्णी खराडी म्हणतात. कवितेचं नाव आहे ढग उतरले. उतरले ढग उतरले डोंगराच्या माती झाडांच्या मुकुटी नभ झाकुळले ढग उतरले ढग उतरले. झिम्माड पाऊस खळाळ ओहळ नातती तालात मोराची पाऊले ढग उतरले. ऊन पावसाचा खेळ गमतीचा इंद्रधनु संगे नभई रंगले ढग उतरले. सृष्टीचे ऐश्वर्य दावी निरंतर धन्य तो ईश्वर काव्य साकारले ढग उतरले. धन्यवाद. नमस्कार, मी सौ स्वाती सासवडकर कुंभार कविता सादर करते. तू होऊ न पाऊस धुवाधार बरसावं
तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, काळ्याभोर केसात माझ्या मोती होऊन गिरवाव. तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, गालावरून गुलाबी हलवा रोगळाव. तू होऊन पाऊस, तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, नाजूक चिमणीवरून अलगद पसराव. तू होऊन पाऊस, तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, मानेवरून तिरक्या टपटप निथळाव. तू होऊन पाऊस, तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, टपोऱ्या डोळ्यातून हलकेच बाजराव. तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, तुझ्या प्रेमाच्या सरीत चिंब चिंब भिजवाव. तू होऊन पाऊस, तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, घेता भाऊ पाशी नख शिखांत शहाराव. तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, विसावता बाहुत सर्व मीपण विरघळाव. तू होऊन पाऊस, तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, होऊन समरस नव्यानं मातीतून उगवाव. तू होऊन पाऊस, तू होऊन पाऊस धुवाधार बरसाव, मिसळून माझ्यात पुन्हा मृद गंध होऊन दरवळाव. मिसळून माझ्यात पुन्हा मृद गंध होऊन दरवळाव. धन्यवाद. माझ्या कवितेचं नाव आहे ती आणि तो, तो आणि ती. शोभतं का हे बाईच्या जातीला वागणं, शोभतं का हे बाईच्या जातीला वागणं, मर्यादा सोडून प्रवाहाबाहेर धावत जाणं, मर्यादा सोडून प्रवाहाबाहेर वाहत जाणं. पुरुषच तो, पुरुषच तो, तो बेभानपणे बरसणारच. म्हणून काय मी त्याला सामावणं नाकारणार. बाईने कसं शालीन समजूतदार असावं, बाईने कसं शालीन समजूतदार असावं, आखून दिलेल्या रेषेत निमूट राहावं. अडवलीच जर वाट कोणी, अडवलीच जर वाट कोणी, तर अरुंद व्हावं. जमेल तेवढ्या जागेतून वळून वळून जाऊ, जमेल तेवढ्या जागेतून वळून वळून जाऊ. तिचा धसमुसळेपणा बेदरकार वागणं, तिचा धसमुसळेपणा बेदरकार वागणं कोणालाच रुचत नाही. तिच्या मार्गात अडथळे आणून रस्ता बंद करतात, त्यांना कुणी पुसत नाही, बोलत नाही. का आली ही वेळ, का आली ही वेळ, जंगल नद्यांवर अतिक्रमण करून आली ही वेळ. कुठले हे ग्लोबल वॉर्मिंग, सगळा माणसांचा खेळ, कुठले हे ग्लोबल वॉर्मिंग, सगळा माणसांचा खेळ. नमस्कार. तो पाऊस आणि ती नदी. नमस्कार. ज्या आईचा मुलगा नुकताच हॉस्टेलवर राहायला गेलाय त्या आईच्या पावसाची ही कविता आहे. वाहत्या पाण्यात कागदाची बोट कोणी सोडत नाही, वाहत्या पाण्यात कागदाची बोट कोणी सोडत नाही, हल्ली माझ्या अंगणात पाऊस काही पडत नाही. काळे ढग येतात भरून, काळे ढग येतात भरून, धारा नाचतात फेर धरून, इंद्रधनुची झुलते कमान, आनंदाला येते उधाण. माझं अंगण कोरडच राहतं, माझं अंगण कोरडत राहतं, पावसाची सर पडत नाही, हल्ली माझ्या अंगणात पाऊस काही पडत नाही. पंख लावून उडाली कागदाची बोट, पंख लावून उडाली कागदाची बोट, हॉस्टेलच्या मित्रांसोबत चहाचे घोट. छत्री रेनकोट हळदीचं दूध, छत्री रेनकोट हळदीचं दूध, मोडली सारी शिस्त, तळहाताच्या स्क्रीनवर पाऊस माझा बंदिस्त. चॅटिंग मधून मन भरून बोलणं आता होत नाही, चॅटिंग मधून मन भरून बोलणं आता घडत नाही, हल्ली माझ्या अंगणात पाऊस काही पडत नाही, हल्ली माझ्या अंगणात पाऊस जास्त पडत नाही. धन्यवाद. नमस्कार. माझं नाव डॉक्टर मानसी अभ्यंकर. कवितेचं नाव आहे पाऊस. पन्हाळीतून टपटपणारा पाऊस, पन्हाळीतून टपटपणारा पाऊस अलगद माझ्या मुठीत आला, पन्हाळीतून टपटपणारा पाऊस अलगद माझ्या मुठीत आला. मूठ घट्ट होती, मूठ घट्ट होती, पण कसा कोण जाणे वाहून गेला.
आयुष्यातले हळुवार क्षण. आयुष्यातले हळुवार क्षण असेच पन्हाळीतून टपटपणाऱ्या पावसासारखे, असेच पन्हाळीतून टपटपणाऱ्या पावसासारखे अलगद, अगदी अलगद मुठीतून घरंगळून जातात. कितीही घट्ट पकडले तरीही. पण जाताना हे क्षण मनाच्या मातीवर उमटवतात एक ठसा. पण जाताना हे क्षण मनाच्या मातीवर उमटवतात एक ठसा. आठवणींचा पाऊस, आठवणींचा पाऊस स्मृतीच्या पन्हाळीतून टपटपतो. आठवणींचा पाऊस स्मृतीच्या पन्हाळीतून टपटपतो आणि हेच ठसे अलगद ओलावतात. मग पुन्हा एकदा मन त्यात चिंब होतं. मग पुन्हा एकदा मन त्यात चिंब होतं आणि त्या क्षणांच्या पावसात ओलावलेले ठसे अधिकच घट्ट होतात, मनात चिरंतन होतात. माझ्या कवितेचं नाव आहे पाऊस वेळा. दाटून येतो मेघ सावळा, काळ जातले वाढे स्पंदन. दाटून येतो मेघ सावळा, काळ जातले वाढे स्पंदन. देखीस घालून फूल ते धवा, मिठीत घेई देवकी नंदन. देखीस घालून फूल ते धवा, मिठीत घेई देवकी नंदन. अशा या पाऊस वेळा. ऊन पाऊस चंदन लेपन, गिरी कंदरी निर्झर नर्तन. ऊन पाऊस चंदन लेपन, गिरी कंदरी निर्झर नर्तन. पुष्पलतांच्या माला गुंफून, कुंतलात करी मोती बंधन. पुष्पलतांच्या माला गुंफून, कुंतलात करी मोती बंधन. अशा या पाऊस वेळा. कधी भारांचे शत आवर्तन, कधी सोनसळी बरसे कांचन. कधी भारांचे शत आवर्तन, कधी सोनसळी बरसे कांचन. रंग थिरकती जलबिंदूतून, इंद्रधनुचे तोडून कंकण. रंग थिरकती जलबिंदूतून, इंद्रधनुचे तोडून कंकण. अशा या पाऊस वेळा. नावून बसती सतेज पाने, शिवारात हो नूतन सर्जन. नावून बसती सतेज पाने, शिवारात हो नूतन सर्जन. वसुंधरेचे कोमल तनमन, शांत तृप्त हो सार्थक जीवन. वसुंधरेचे कोमल तनमन, शांत तृप्त हो सार्थक जीवन. अशा या पाऊस वेळा, अशा या पाऊस वेळा. नमस्कार सर्वांना, मी नंदकिशोर गावडे. माझे कवितेचे नाव आहे पावसाची किंवा. ढग आले होते भरुनी, ढग आले होते भरुनी, काळे कुट्ट झाले आकाश. पाऊस येईल असे वाटत होते, पण यायला होता आणखी अवकाश. आला पाऊस, झाली सुरू रिमझिम, दवबिंदूने होऊन गेले संपूर्ण अंग ओले चिम. आला पाऊस, पडू लागल्या सरीवर सरी, आकाश गंगाचा अवतरी पृथ्वीवर. आला पाऊस, घेऊन मुसळधार धारा, बघता झाला संपन्न परिस धारा जलीमय. आला पाऊस, झाली मोठी ढगफुटी, नैसर्गिक संकटामुळे झाली शेतकऱ्यांची मेधाफुटी. आला पाऊस, त्याने सर्वत्र केलं पाणी, जोडीत राहणाऱ्या सामान्यांची अवस्था केली केविलवाणी. आला पाऊस, त्याने उडून टाकली दान, हवामानाचा अंदाज ऐकून रास सर्व सावधान. उभ्या पिकाचं होतं नुकसान, शेतकरी होतो नाराज, त्याची मात्र एकच तक्रार, पाऊस म्हणतो दगाबाज. पाऊस जेव्हा पडत नाही तेव्हा पडतो सुका दुष्काळ, पाऊस जेव्हा जास्त पडतो तेव्हा पडतो ओला दुष्काळ. अशी ही पावसाची किमया, कधी तोट्याची तर कधी फायद्याची. चालते त्याची मनमानी, त्याला नाही भीती नसते कोणा कायद्याची. नमस्कार. कवितेचं नाव आहे तो एकमेवा द्वितीय. तो नेहमीच येतो माणसांच्या मनातील आशेचे अंकुर रुजवायला आणि वसुंधरेच्या अंगावर फुलांचे शालू सजवायला. तो नेहमीच येतो देण्यासाठीच, फक्त देण्यासाठीच जन्माला आलेला. देत राहतो रीत होईस्तवर, कोणत्याही भेदभावाशिवाय उरातील त्याच्या आनंद सत्वर. तो नेहमीच येतो.
आणि हो, फक्त त्याच्याच कुंचल्यातून चितारलं जातं सप्तरंगातलं इंद्रधनुष्य. फक्त त्याच्याच कुंचल्यातून चितारलं जातं सप्तरंगातलं इंद्रधनु. तो एक प्रतिथयश किमयागारच जणू तो नेहमीच आहे. स्वागताला त्याच्या ढगांची डरकाळी, स्वागताला त्याच्या ढगांची डरकाळी, क्षितिजही लेते विद्युल्लता फळी. पावसाच्या तुतारीतून पेरते व्हाची हळी, चातकही आतुरतेने टक लावी आफाळी. तो नेहमीच येतो, तो येतो जमिनीवरच्या मातीच्या कणांशी एकरूप होतो, स्वतःच अस्तित्व विसरून. आणि म्हणूनच त्याचं स्वागत अगदी खुल्या मनानं दोन्ही हात पसरून तो नेहमीच येतो. तो येतो आणि जातो, तो येतो आणि जातो अगदी निरपेक्षपणे, ठेवून काळजावर पाऊल खुणा येण्यासाठी पुन्हा पुन्हा. तो असतो साऱ्याच प्राणीमात्रांच्या सजीवांच्या पोटा पाण्याची सोय. तो असतो साऱ्याच प्राणीमात्रांच्या सजीवांच्या पोटा पाण्याची सोय. म्हणूनच तर पाऊस हा जीवनदाता होय, म्हणूनच तर पाऊस हा जीवनदाता होय. धन्यवाद. नमस्कार, माझ्या कवितेचे नाव आहे महत्व वृक्षांचे. पाऊस पडण्यासाठी झाडं लावणे गरजेचे आहे. मानवाचा ऱ्हास मानवाने केला, करी वृक्षतोड पाण्यासाठी मेला. मानवाचा ऱ्हास मानवाने केला, करी वृक्षतोड पाण्यासाठी मेला. पाऊस न पडे ऋतूत नेटका, कधीही पडे तो नसे हो सुटका. पाऊस न पडे ऋतूत नेटका, कधीही पडे तो नसे हो सुटका. अवकाळी वर्षा नुकसान सारे, असे वाहती ते ऋतूमध्ये वारे. अवकाळी वर्षा नुकसान सारे, असे वाहती ते ऋतूमध्ये वारे. तोडले वृक्ष तू कुऱ्हाड घातली, ओसरे पडले भूमी ती मातली. तोडले वृक्ष तू कुऱ्हाड घातली, ओसरे पडले भूमी ती मातली. पशु पक्षी गेले जंगलात पार, तिथेही चालवे कुऱ्हाडीची धार. पशु पक्षी गेले जंगलात पार, तिथेही चालवे कुऱ्हाडीची धार. जीवन ते त्यांचे विस्कळीत झाले, जगण्याचे स्वप्न विसरून गेले. जीवन ते त्यांचे विस्कळीत झाले, जगण्याचे स्वप्न विसरून गेले. ना ती किलबिल नसे तो गोंगाट, वृक्ष जीवन ते लागे वहिवाट. ना ती किलबिल नसे तो गोंगाट, वृक्ष जीवन ते लागे वहिवाट. कळू दे महत्व तुम्हाला आता तरी, रोपे लावा छान पडे छानसर. कळू दे महत्व तुम्हाला आता तरी, रोपे लावा छान पडे छानसर. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव सौम्या राम फडके, इयत्ता 8वी, माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय. माझ्या कवितेचं नाव आहे श्रावण आला रे. पाऊस आला वसुधा हिरवी झाली. पाऊस आला वसुधा हिरवी झाली. हिरवळ पसरली या धरेवर, कोकिळा गाऊ लागली. मोर नाचले आम्रबनी मनी आनंद झाला. मोर नाचले आम्रबनी मनी आनंद झाला. दिसत होती धरा वाळलेली, आता जणू हिरवा शालू नेसला. आला पाऊस भिजायला या रे सारे. आला पाऊस भिजायला या रे सारे. भिजत भिजत गाऊ सगळे, श्रावण आला रे, श्रावण आला रे. भिजत भिजत गाऊ सगळे, श्रावण आला रे, श्रावण आला रे. आता पुढच्या गाडव्यात माझ्या मनाची इच्छा मी व्यक्त केली. धो धो पाऊस पडल्यावर खाली वाटते कांदा भजी. धो धो पाऊस पडल्यावर खावी वाटते कांदा भजी. असं तो चातुर्मास घरी ही इच्छा पूर्ण होत नाही माझी. असं तो चातुर्मास घरी ही इच्छा पूर्ण होत नाही माझी. धन्यवाद. नमस्कार, विभूती काकबाने, स्कूल काउन्सिलर आहे. माझ्या कवितेचं नाव आहे रे जलधारांनो.
पावसाच्या जलधारांनो तुम्ही बरसून स्वच्छ करता सारी सृष्टी. माणसाच्या मनावर का बरं जात नाही तुमची दृष्टी? या गरज आहे तुमच्या बरसण्याची प्रत्येक मनावर. या गरज आहे तुमची बरसण्याची प्रत्येक मनावर, कारण इथे मनाच्या वेदनांची लक्तर भार होत आहेत तनातनांवर. अशांत, विक्षिप्त, सैरभैर झालेल्या चांगल्या तरी वाईट शोधणाऱ्या मनांना गरज आहे तुमच्या शांत जलधारांची. अशांत, विक्षिप्त, सैरभैर झालेल्या चांगल्यातच वाईट शोधणाऱ्या मनांना गरज आहे तुमच्या शांत जलधारांची. उजळू दे त्यांच्या मनी वात निर्मळाची. उजळू दे त्यांच्या मनी वात निर्मळाची. जातपात, रंगरूप, गरीब मोठा यांची दरी जलधारांनो तुम्ही मिटवूनच टाका. जातपात, रंगरूप, गरीब मोठा यांची दरी जलधारांनो तुम्ही मिटवूनच टाका. उमलणाऱ्या फुलांनाही त्यांची टवटवी परत देऊन टाका. जलधारांनो नक्कीच बरसा शिक्षणाच्या नावाखाली इंग्रजाळलेल्या कोवळ्या मनांवर, तानाच्या ओझ्यांनी बिथरलेल्या हातांवर आणि रॅट रेसच्या गर्दीवर जे तुम्हाला फक्त खिडकीतूनच पाहू शकतात. आणि बरसा रॅट रेसच्या गर्दीवर जे तुम्हाला फक्त खिडकीतूनच पाहू शकतात. सहिष्णुतेचा सुंदर बुरखा घातलेल्या प्रत्येक दृष्टीवर, सहिष्णुतेचा सुंदर बुरखा घातलेल्या प्रत्येक दृष्टीवर अशा बरसा जलधारांनो उघडू दे ते डोळे आणि लख्खपणे दिसू दे त्यात बळी गेलेली असंख्य मने. उघडू दे ते डोळे आणि लख्खपणे दिसू दे त्यात बळी गेलेली असंख्य मने. आई भारतीच्या कुशीवर जलधारांनो तुमची असीम कृपा. पाणीरूपी जीवनाची केवढी ती समृद्धता. तरीही तुमच्याच वाटेला का नेहमी कृतज्ञता. जडो छंद आम्हास तुमच्या रक्षणाचा, पावसाच्या अमूल्य जलधारांनो तुमच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता. नमस्कार, मी मृणाल जैन. कवितेचं शीर्षक आहे हिरव्या ओल्या कविता. त्या हिरव्या ओल्या कविता सरींवर ओघळलेल्या, झाडाशी बिलगून हलके फांदीतून पाझरलेल्या. घन पिंजून निळसर काळे शोधिले कुपीत बिलोरी, वाऱ्याशी कळून सरगी हळुवार सुखे भिजलेल्या. निळ्या धुसर वाटांनी कुसुमाहून कोमल अलगद कधी पसरून गेल्या पुरत्या, व्यापून मने हसलेल्या. अव्यक्त कधी त्या मुग्ध हृदयाशी पुऱ्या नमलेल्या, कधी प्रचंड जनसमुदायाच्या रोमातून सळसळलेल्या. कधी इतक्या सुचल्या भरभर कागदही थरथरलेला, कधी इतक्या सुचल्या भरभर कागदही थरथरलेल्या. कधी हरवून गेल्या अशा की प्रभुचरणी सापडलेल्या. धन्यवाद. नमस्कार, मी योगिता सलानी चिंचवडून आलेले आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पावसाला कधी घाबरायचं नसतं. पावसाला कधी घाबरायचं नसतं, बिनधास्त कोलचिंब भिजायचं असतं. प्रत्येक काळजी विसरून मातीच्या सुगंधात मग्न व्हायचं असतं. पावसाला कधी घाबरायचं नसतं. मन मोकळं रडून घ्यायचं असतं आणि परत जीवनाच्या संघर्षासाठी सुसज्ज व्हायचं असतं. पावसाला कधी घाबरायचं नसतं. मनासारखी माणसं प्रत्येकाला मिळत नसतात, पण जी नाती मिळाली आहेत त्यांना भरपूर प्रेम द्यायचं असतं. पावसाला कधी घाबरायचं नसतं. चांगल्या कामासाठी दाद देणारं कुणी नसतं, तरीही आपणच स्वतःच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन पुढे जायचं असतं. तरीही
आपण स्वतःच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन पुढे जायचं असतं. पावसाला कधी घाबरायचं नसतं. सुखदुःखांच्या पावसाला कधीही घाबरायचं नसतं. धन्यवाद. नमस्कार, मी सौ दीपश्री संदेश मणियार. माझी जी कविता आहे ती एका प्रेयसीची कविता आहे, जिला त्यांनी कायम पावसासारखं भेटावं असं वाटतं. कारण ती चातकासारख्या वाकुळतेने हमेशा त्याची वाट पाहत असते. त्यामुळे कवितेचं नाव आहे तो जेव्हा बनतो पाऊस. तो बनतो रिमझिम पाऊस आणि मी होते चिंबवली. तो बनतो रिमझिम पाऊस आणि मी होते चिंबवली. तो बरसतो मुसळधार आणि मी चकाकते लख बिजली. तो रिपरिप संततधार, तो रिपरिप संततधार, मी जमीन हिरवीगार. तो टिपटिप थेंब थेंब मी ओली मुदगंध वेळी. तो टिपटिप थेंब थेंब मी ओली मृदगंध वेळी. तो शुष्क आकाश झाला ना तरी मी निवडुंग बनून उगवलेले. धन्यवाद. नमस्कार, मी संजय चव्हाण. कवितेचं नाव आहे पावसाचं स्वयंवर. जूनच्या मुहूर्तावर स्वयंवर ठर. जूनच्या मुहूर्तावर स्वयंवर ठरलं. वरुण राजानं धरती राणीला ओढलं. जूनच्या मुहूर्तावर स्वयंवर ठरलं. वरुण राजानं धरती राणीला ओढलं. वारा झाला करवला, वीज झाली करवली. वारा झाला करवला, वीज झाली करवली. मेघराजाच्या मांडवाखाली जत्रा सारी भरवली. मेघराजाच्या मांडवाखाली जत्रा सारी भरवली. हिरवा शालू नेसून वेदी आल्या नटून. हिरवा शालू नेसून वेदी आल्या नटून. गाडी नाही न्यायला म्हणून वृक्ष बसले हटून. गाडी नाही न्यायला म्हणून वृक्ष बसले हटून. नदी नाले ओढे उडवीत आले घोडे. नदी नाले ओढे उडवीत आले घोडे. चिडून म्हणती जाऱ्यांना थांबा तुम्ही थोडे. चिडून म्हणती जाऱ्यांना थांबा तुम्ही थोडे. झऱ्यांची स्तब्धता कोणालाच पावेना. झऱ्यांची स्तब्धता कोणालाच पावेना. टळू लागला मुहूर्त जीव त्यांचा रावेना. टळू लागला मुहूर्त जीव त्यांचा रावेना. अवखळ धबधबे नाचून नाचून थकले. अवखळ धबधबे नाचून नाचून थकले. मंगलाष्टकांचे शब्द त्यांनी घोकले. मंगलाष्टकांनी शब्द त्यांचे घोकले. समुद्राला आनंदाची आली मोठी भरती. समुद्राला आनंदाची आली मोठी भरती. पानावले डोळे त्यांचे ओली झाली धरती. पानावले डोळे त्यांचे ओली झाली धरती. पशुपक्षी सारे बनून आले वराडी. पशुपक्षी सारे बनून आले वराडी. नाचताना भांडण झालं मोरांनी आणल्या कुऱ्हाडी. नाचताना भांडण झालं मोरांनी आणल्या कुऱ्हाडी. लग्नात जेवणासाठी मेनू होता गरमागरम भजे. जेवणासाठी मेनू होता गरमागरम भजे. पोटभर खाऊन सर्वांनी केले मजे. पोटभर खाऊन सर्वांनी केले मजे. लग्नाच्या गडबडीत सरत आला जून. लग्नाच्या गडबडीत सरत आला जून. कोणालाच कळेना कसं पडलं ऊन. कोणालाच कळेना कसं पडलं ऊन. वधू आणि वराचं होईना मिलन. वधू आणि वराचं होईना मिलन. वृक्षतोड करणारा मनुष्य ठरला विलन. वृक्षतोड करणारा मनुष्य ठरला विलन. वृक्षतोड करणारा मनुष्य ठरला. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस. पावसाळा ऋतू आगळा किमया विधात्याची. पाऊस धारा अमृत मने मोदे फुलायची. होता आगमन वर्षा राणी मने चिंब भिजायची. पावसात भिजते धरती माती ही सुगंधित व्हायची. पावसात शक्ती जादू न्यारी प्रीत ही ती बहरती. बरसता घननीळ वरुणी सृष्टी हर्षे डोलती. पाऊस काळी दिसे आभाळी सात रंगी धनु येती. रंगमणीचे येती वरती पाहता क्षणी ते फुलती. पाऊस पडता सौदामिनी ती चमके नाच करी. येई आवाज धडाड धूम भासेच प्रलयकारी. प्रौढ सारे बसती कोपऱ्यात ओगी शाल पांघरी.
बाल बाला आजी जवळी बसे शांत शेजारी. बघतावरती मेघ मयूर केके सुंदर नाच करी. बेडूक करी डराव रातीस चमके काजवे स्वारी. धरती दिसे नटलेली हरित जणू कुण्या नववधू परी. पाऊस देई जीवन अन्न साऱ्या सृष्टीवरी. धन्यवाद. ते गाव जाय हरवती डोंगरात भिजले गाव. ती टळून जाय दुपार. सावल्या सांज समयीच्या समुकडे गर्द अंधार. त्या पिसाट पाऊस धारा मग आवेगाने सरती. काळा समधावती मेघ वर खाली आणि होती. दहशती गर्द अंधारी ते गाव भयातच जागे. दहशती गर्द अंधारी ते गाव भयातच जागे आणि थरथरत्या स्वरांनी कुणी आत जोगवा मागे. मृत्तिकेचा सुटला ताबा ती जलधारांसह वाहे. मृत्तिकेचा सुटला ताबा ती जलधारांसह वाहे. पाझरती कातळ काळे तो डोंगर हलतो आहे. ती कडा डोंगरावरची बघ दुभंगुनिया जाई. घसरून कोसळे खाली काळोख शिंपतो शाई. ते गाव गाडले गेले. ते गाव गाडले गेले. हरवून माणसे जाती. रद्दीत हरवली वार्ता विस्मृतीत गेली नाती. रद्दीत हरवली वार्ता विस्मृतीत गेली नाती. धन्यवाद. नमस्कार. कवितेचं नाव पाऊस तुझा पाऊस माझा. पाऊस तुझा पाऊस माझा. पाऊस त्याचा पाऊस तिचा. पाऊस ज्याचा त्याचा. पाऊस आभाळातून उतरतो. पाऊस आभाळातून उतरतो. पाऊस सरी सरीतून बरसतो. पाऊस मातीत रुजतो. पाऊस मातीला गंधाळतो. पाखरांना चिंब भिजवतो पाऊस. गवतावर मोती बनून झुलतो पाऊस. पानापांद्यांवर मनमुराद रेंगाळतो पाऊस. झऱ्या झऱ्यातून खळाळतो पाऊस. लेणं हिरवं धरतीला बहाल करतो पाऊस. लेणं हिरवं धरतीला बहाल करतो पाऊस. शेतकऱ्यांची आस आणि हौस पुरवतो पाऊस. जुळजुळताना दऱ्याखोऱ्यातून तळमळणाऱ्या जीवाला आसरा देतो बघा पाऊस. पाऊस रिमझिमता कधी पाऊस झिमझिमता. कधी पाऊस मुसळधार तर कधी संततधार. अज्ञा सृष्टीचा पाऊस तारणहार. कष्टकरी राबत्या हाताचा पाऊस असतो आधार. इंद्रधनुष्य सप्तरंगातून हसतो कसा पाऊस. छोट्या मोठ्या जीवांचा आश्रयदाता पाऊस. दुःखात बुडावं इतकाही पाऊस. सुखात नाहावं इतकाही पाऊस. कधी कधी सुखदुःखाचा ताळमेळही बसवतो पाऊस. तना मनाच्या कोरडेपणाला जिव्हाळ्याचा मलहम असतो पाऊस. खूप छान झालं सर. मी निरुपमाताईंना विनंती करते की त्यांनी सरांचा सत्कार करावा. मी आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्या प्रभाताई यांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे. धन्यवाद मानसी. नमस्कार. पुणे मराठी ग्रंथालय त्यांचे पदाधिकारी आणि आयोजक यांचे खूप खूप आभार मानते. एक अतिशय सुंदर संध्याकाळ अनुभवता आली या ठिकाणी आणि त्यांच्या आणि ह्या उपक्रमाला उत्स्फूर्त दाद मिळाली. मला खूप आनंद होतो की पुण्यात एवढे कवी आहेत आणि पावसाच्या कविता सगळ्यांच्याच सुंदर होत्या. छोट्या कवींनी तर धमालच आणली. खूप सुंदर सुंदर कविता या ठिकाणी ऐकायला मिळाल्या आणि तुमच्या ह्या उत्स्फूर्त दाद दिली तुम्ही ह्या पुणे मराठी ग्रंथालयाच्या उपक्रमाला. त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. आणि तुमच्यासाठी माझ्या 4 ओळी की आलात पाऊस होऊन भिजली काळीच भुई. आलात पाऊस होऊन भिजली काळीच भुई. मंतरलेल्या क्षणांच्या झाल्या जाई जुई. मंतरलेल्या क्षणांच्या खूप आनंद झाला. सगळे माझ्या मैत्रिणी पण आहेत इथे. मृदुला, केतकी, मृणाल
आणि बरेचसे नवीन कवी आहेत सगळे, तर त्यांना सगळ्यांना ऐकायला मिळालं, खूप छान वाटतंय. कवी संमेलनाबद्दल सविस्तर निरुपमा बोलणारच आहे. मी माझ्या 2 कविता ऐकवते, कारण आधीच खूप उशीर झालेला आहे. पाऊस. नभात साऱ्या सजला पाऊस, तिथे तिथे रिमझिमला पाऊस. नभात साऱ्या सजला पाऊस, इथे तिथे रिमझिमला पाऊस. कधी सुखाने भरता काळीज, स्वरात ओल्या विजला पाऊस. कुठे कुठे भुरभुरत्या भेटीत, भुईत अवघ्या रुजला पाऊस. सरी सुगंधी घेता झेलून, कुणी असा मंतरला पाऊस. पुन्हा तुझे ते लाघव पाहून, पुन्हा तुझे ते लाघव पाहून, मनात तो भिरभिरला पाऊस. पहाट वेळी स्वप्नी येऊन, उगाच कागदी भरला पाऊस. आता आताशा जाते वाटून, आता आताशा जाते वाटून, प्रभा अवेळी पडला पाऊस, प्रभा अवेळी पडला पाऊस. आणि दुसरी कविता, पाऊस आणि मी. एका रिमझिमत्या सांजेला आठवणींचे मेघ भरून आले आणि पाऊस बरसत राहिला मनभर. एका रिमझिमत्या सांजेला आठवणींचे मेघ भरून आले आणि पाऊस बरसत राहिला मनभर. हिरवागार भोवताल न्याहळत कट्ट्यावरच्या गप्पा रंगत असताना आठवत राहिले दुसऱ्याच कुणा सखी बरोबरचे ते पावसाळी दिवस दुआधार. शाळेच्या मैदानावर खेळलेल्या खो खोची आठवण यावी असेच काहीसे. शाळेच्या मैदानावर खेळलेल्या खो खोची आठवण यावी असेच काहीसे. अनेक अनेक मैत्रिणींचे आयुष्यात येणे जाणे, अनेक अनेक मैत्रिणींचे आयुष्यात येणे जाणे. मावळत्या सूर्याच्या दिशेने जाताना ताज्या टवटवीत होत गेल्या पूर्वायुष्यातल्या सख्यांच्या त्या रसिल्या मैत्रिणी. ऋणानुबंधाच्या कुठल्या धाग्याने बांधलेले असतात हे सेतू, आपल्याला एकमेकींकडे घेऊन येणारी. वळणावळणाने वाहणारी ही आयुष्याची नदी क्षणभर थबकते एखाद्या कॉजवे जवळ आणि उठतात त्या पात्रावर आठवणींचे तरंग. त्या रिमझिमच्या सांजेला सखे निमित्त फक्त आपल्या गाठी भेटीचे, पण आपल्या मनातला पाऊस मात्र किती वेगळा. तुझा तुझ्या पुरता, माझा माझ्या पुरता. धन्यवाद. खूप खूप आनंद झाला तुमच्या सगळ्यांच्या कविता ऐकून. धन्यवाद. धन्यवाद ताई, खूप म्हणजे अतिशय सुंदर कविता झाल्या. मी आपल्या दुसऱ्या प्रमुख पाहुण्या निरुपमा ताई यांना विनंती करते की त्यांनी देखील आपले विचार मांडावे. सगळ्यांना मनापासून नमस्कार. पुणे मराठी ग्रंथालय, युवा विवेक आणि विवेक साहित्य मंच या तिन्ही संस्थांचे मी मनापासून आभार मानते, कारण इतका सुंदर अनुभव आज मला दिला गेलेला आहे. 80 कवी आहेत म्हणल्यावर खरं तर टेन्शन आलं होतं आधी की 80 कविता आपल्याला ऐकायच्या आहेत, पण खरोखर हा वेळ कसा गेला मला कळालं नाही, कारण पावसाचे इतके वेगवेगळे रंग प्रत्येक कवितेत आलेले होते की मलाही आश्चर्य वाटलं की पावसाच्या कवितांमध्ये किती वैविध्य असू शकतं. सगळ्याच कवींच्या कविता खूप छान होत्या. मला अतिशय आनंद या गोष्टीचा झाला की अगदी 10 वर्षांच्या मुलापासून 80 वर्षाच्या एक काकू होत्या, त्यांनी मला सांगितलं मी 80 वर्षाची आहे. तर इतक्या विविध वयोगटातले लोक इथे पावसाबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आलेले होते. यामध्ये खरं तर ज्या ज्या कविता आवडत होत्या त्यांची नावं आणि वैशिष्ट्य मी लिहून घेत होते, पण आता वेळ खूप कमी आहे, प्रत्येकाच्या बद्दल बोलणं मला शक्य नाहीये. तरी सुद्धा केतकी देशपांडे आहे, मृदुला कुलकर्णी आहे, राजश्री महाजनी आहे, मृणाल जैन, यानंतर योगिता आहे, दीपश्री मणियार, उमा व्यास, शैलजा शिरसाट, प्राची दाते, आरोही, शिवांश, गौरी माफीदार, शैलजा चाकणकर, शिवाजी चव्हाण, मीनल, अपर्णा, हनुमंत देशमुख आणि अजून कितीतरी नावं मी लिहिलेली आहेत. पण खरोखर असं वाटलं की या प्रत्येक कवीचं एक वैशिष्ट्य आहे आणि हे वैशिष्ट्य जर त्यांनी जपलं तर त्यांच्या कविता हटके होऊ शकतात. अजून आत्ताच मला त्यांच्या कवितांमध्ये अनेक मुद्दे सापडत होते, मी लिहित होते ते मुद्दे. मलाही या सगळ्यातून खूप काही शिकायला मिळालं, त्यासाठी मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते. पावसाच्या कविता हा विषय जेव्हा ऐकला तेव्हा खरं तर खूप आनंद झाला होता, कारण पाऊस हा विश्वव्यापी असतो आणि सगळ्यांच्यासाठी सारखा असतो. तो झोपडपट्टीवर तितक्याच आवेगाने कोसळतो, बंगल्यांवर, राजमहालांवर, समुद्रात, वाळवंटात सगळीकडं समान असतो.
आणि त्याच्यामुळं पावसाची कविता ही प्रत्येक माणसाच्या मनातून उमलत असते. त्याचा अनुभव प्रत्येकाला आलेला असतो. अनेक गोष्टी असं म्हणतात ना की परकाया प्रवेश करतो कवी आणि दुसऱ्यांचे अनुभव स्वतःच्या शब्दात व्यक्त करतो, दुसऱ्यांची सुखदुःख त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. पण पावसाच्या बाबतीत असं कधी होत नाही, कारण प्रत्येक माणसाला पाऊस हा जाणवतच असतो. मग कधी तो स्पर्शात जाणवतो, कधी त्याला जुन्या आठवणी पावसामुळे येतात, कधी आनंदाचा पाऊस असतो, कधी दुःखाचा असतो, कधी विरहाचा असतो, कधी रोमॅन्टिक असतो. अशी इतकी रूपं असतात वेगवेगळी आणि लहानपणापासून आपल्या आयुष्यात तो येतो. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा. कोणीतरी यावर कवितेत उल्लेख केलेला होता. तर त्या वयापासून पावसाची आपली ओळख होते. मग त्यानंतर सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय. तिथे पावसाचा आपल्या आयुष्यात काय फायदा आहे ते आपल्याला कळायला सुरुवात होते. अजून एक कविता बालभारतीत आपण शिकलो होतो. आभाळ वाजलं धडामधूम, वारा सुटला सुसुसुम, वीज चमकली चकचक, जिकडे तिकडे लखलख. म्हणजे ही कविता ज्याला पावसाचा अनुभव फार कमी आहे अशा एखाद्या लहान मुलाला पावसाची ओळख करून देणं, की पाऊस कसा तयार होतो, कसा येतो, वातावरणात काय बदल होतात, ह्या सगळ्याची ओळख करून देण्यासाठी इतकी चपखल आहे, इतकी परफेक्ट आहे की अजून लहानपणीची ती कविता माझ्या तरी लक्षात आहे आणि तुमच्या सगळ्यांच्याच लक्षात असेल. यानंतर शांता शेळकेंची एक कविता आहे. म्हणजे पौगंडावस्थेत जेव्हा आपण येतो तेव्हा त्या अवस्थेत सुद्धा आपल्याला एका वेगळ्या प्रकारे निसर्गातलं पावसाचं सौंदर्य दिसतं. शांताबाई म्हणतात, आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग, आभाळात आले काळे काळे ढग, धारा कोसळल्या निवेत ग मग, धुंद दरवळ धरणीच्या श्वासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. हा मृदगंध आपल्याला सगळ्यांना मोह पाडत असतो. आणि किशोर कदम यांचं गारवा हे गाजलेलं गीत आहे किंवा त्याची पूर्ण सिरीजच आलेली होती, अल्बम आलेला होता की ऊन जरा जास्त आहे, दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस होऊन आभाळ मनात दाटतं. आणि त्या कवितेचा शेवट इतका सुंदर केलाय त्यांनी की चक्क डोळ्यांसमोर ऋतू पूस बदलून घेतो, पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो. पावसाबद्दलचे असे सगळे प्रश्न, पावसाबद्दलच्या आपल्या भावना या अविरत चालू असतात. लहानपणीचा खेळकर पाऊस आणि आपल्या म्हातारपणी सुद्धा एक वेगळा पाऊस आपल्या आयुष्यात गारवा घेऊन येत असतो. अशी ही पावसाची रूपं तुम्ही मला दाखवली, खूप छान वाटलं. मी मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते. असेच लिहिते राहा आणि अशाच भरपूर कविता आम्हाला तुमच्या ऐकायला मिळू दे. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद.